So welcome everybody. A dual nature of radiation and matter. आज आपण बघणार आहेत एक्सपेरिमेंटल सेटअप ऑफ फोटोइलेक्ट्रिक इफेक्ट. सेटअपमध्ये आता आपण बघणार आहोत काय काय आहे. तर आता इथे बघा, ही जी ट्यूब आहे ही इव्हॅक्युएटेड ग्लास ट्यूब हॅविंग कॉर्ड्स विंडो, म्हणजे ही विंडो आहे. ह्या विंडोमधनं काय होणार आहे, सूर्याचा प्रकाश आतमध्ये येणार आहे. ही जी प्लेट आहे तिला म्हणतो आम्ही फोटोसेन्सिटिव्ह एमिटर प्लेट. म्हणजे एमिटर म्हणजे काय होणार, याच्यावर ज्यावेळेस अल्ट्राव्हायोलेट रेडिएशन फ्रॉम द सनलाईट याच्यावर पडतील त्यावेळेस इलेक्ट्रॉन्स बाहेर पडणार, म्हणून ह्या प्लेटला म्हणतो आम्ही एमिटर प्लेट. दुसरी प्लेट जी आहे तिला म्हणतो आम्ही कलेक्टर प्लेट. म्हणजे हे इलेक्ट्रॉन सगळे इथं कलेक्ट होणार आहे ह्या प्लेटला. आता एस म्हणजे सनलाईट, ही जी खिडकी आहे याला म्हणतो कॉर्ड्स विंडो. एमिटर प्लेट ई, कलेक्टर प्लेट सी. एमिटर म्हणजे याच्यातून इलेक्ट्रॉन बाहेर पडणार, कलेक्टर प्लेट पी म्हणजे याच्यामध्ये इलेक्ट्रॉन्स अट्रॅक्ट होणार, कलेक्ट होणार आणि मग हे सर्किटमधनं अशा पद्धतीने जाणार. म्हणजे हे एक्सटर्नल सर्किटमध्ये करंट इलेक्ट्रॉन्स विल फ्लो. आता इथं जी आहे हे 6 पॉईंट्स आहेत, 1 2 3 4 5 आणि 6. ही कॉम्युटेटर की म्हणतात. हे डॉटेड लाईन्सच्या आतमध्ये जी काही प्रकार दिसतो त्याला कॉम्युटेटर की म्हणतो. इथं हा जो मीटर आहे तो मायक्रो ॲमीटर आहे करंट मोजण्याकरता. म्हणजे ह्या इफेक्टमुळे किती करंट तयार झाला, हा व्ही जो आहे हा पोटेन्शियल डिफरन्स, हा रेओस्टॅट आहे, हा जो आहे हा रेओस्टॅटच आहे. त्याच्यानंतर हे जे आहे पोटेन्शियल, म्हणजे ही जी बॅटरी आहे ही व्हेरिएबल आहे. ही व्हेरिएबल म्हणजे याचा आपल्याला कमी जास्त व्होल्टेज करता येतो, त्याच्यामुळे याला आडवा तिरपा बाण दाखवलेला आहे. आता याच्यामध्ये ज्यावेळेस आम्ही स्टडी करतो ह्या सेटअपमार्फत त्यावेळेस आता एकदम एक शॉर्ट ब्रीफमध्ये तुम्हाला समजून सांगतो ॲक्शन काय आहे. हा जो सूर्य आहे या सूर्यापासून येणारे वेव्स त्याला आम्ही म्हणतो सनलाईट. हा सनलाईट जो आहे इट इज इन्सिडेंट ऑन द एमिटर प्लेट. नाव when it is incident on this emitter plate, electrons are ejected out. बाहेर पडतात इलेक्ट्रॉन्स. These electrons move towards the collector plate. Now this collector plate is made positive with respect to emitter. म्हणजे सीला पॉझिटिव्ह टर्मिनल बॅटरीचं दिलं आहे, ईला नेगेटिव्ह टर्मिनल दिलं आहे. आता आम्हाला सीला पॉझिटिव्ह दिलं म्हणतो, ईला नेगेटिव्ह दिलं. वेळ पडलीच तर सीला नेगेटिव्ह बी देता येतं आणि एमिटरला पॉझिटिव्ह पण देता येतं. कशाच्या मार्फत, कॉम्युटेटर कीच्या मार्फत. हे टर्मिनल्स फक्त बदलले, उलटे सुलटे केले की लगे आम्हाला सीला प्लसच्या ऐवजी मायनस करता येतं किंवा मायनसच्या ऐवजी प्लस करता येतं. त्याच पद्धतीने विरुद्ध बाजूला त्या व्हाईस वर्सा होईल ती कंडिशन. आता ज्यावेळेस हे होतं तर त्याच्यामध्ये आता ह्या सेटअपमध्ये आम्हाला त्याचं एक्सप्लेनेशन द्यायचं आहे. एक्सप्लेनेशन देत असताना आता आपल्याला सेटअपचं एक्सप्लेनेशन देताना इथे मी पॉईंट्स व्यवस्थित मांडले, त्याच पद्धतीने लिहिलं तरी चालेल. नाव दिस सेटअप कन्सिस्ट ऑफ इव्हॅक्युएटेड ग्लास ट्यूब विथ कॉर्ड्स विंडो. इथं दाखवलं नाही, ही ट्यूब इव्हॅक्युएटेड पोकळ आणि त्याला कॉर्ड्स विंडो आहे. त्यानंतर इट कंटेन्स फोटोसेन्सिटिव्ह मटेरियल कॉल्ड ॲज एमिटर म्हणजे ई, आणि दुसरं अनदर मेटल प्लेट कॉल्ड ॲज कलेक्टर प्लेट सी. लक्षात आलं. म्हणजे ह्या इव्हॅक्युएटेड ग्लास ट्यूबमध्ये फोटोसेन्सिटिव्ह प्लेट आहे त्याला एमिटर प्लेट म्हणतो, दुसरी आहे ती कलेक्टर प्लेट म्हणतो. आता मी शॉर्टकटमध्ये ई फॉर एमिटर आणि सी फॉर कलेक्टर प्लेट. These two plates are connected to voltage source where voltage can be changed and an ammeter is used to measure the current in the circuit.
म्हणजे ही इथं जी आहे हा ॲमेटर म्हणजे मायक्रो ॲमेटर, इट इज यूज टू मेजर द करंट which is formed due to the effect in the circuit. So here you can measure the current. Next is that potential difference V is measured by voltmeter. म्हणजे आता हे जे व्होल्टेज लावलं आहे आम्ही ते इथं आम्हाला मोजता येतं की व्होल्टमीटर हे व्होल्टेज किती आहे ते. ठीक आहे. त्याच्यानंतर this potential volt difference V is measured by voltmeter which is maintained in between emitter and collector plate. Normally C is taken as positive, म्हणजे collector plate is taken positive with respect to emitter plate. C म्हणजे collector plate can also be made negative with respect to emitter. When C is taken as positive by voltmeter, battery V, इलेक्ट्रॉन्स आर सेट टू बी ॲक्सलरेटेड, म्हणजे इलेक्ट्रॉन्सला गती मिळते. आणि ज्यावेळेस वेन सी इज टेकन ॲज नेगेटिव्ह ड्यू टू द पोटेन्शियल डिफरन्स व्ही बॅटरी, इलेक्ट्रॉन्स आर रिटार्डेड, त्यांचा स्पीड कमी केला जातो. आता का कमी केला जातो? लॉजिक इज व्हेरी सिम्पल. ज्यावेळेस सी पॉझिटिव्ह आहे, इलेक्ट्रॉन नेगेटिव्ह, अट्रॅक्शन वाढलं म्हणजे स्पीड वाढला, फटाफट सगळे इलेक्ट्रॉन्स अट्रॅक्ट केले जातील सी प्लेटला. परंतु ज्यावेळेस सी नेगेटिव्ह जर केला तर हा नेगेटिव्ह आणि इलेक्ट्रॉन नेगेटिव्ह रिपल्शन होईल, म्हणजे काय होणार, ह्या इलेक्ट्रॉन्सला इकडे येऊ देणार नाही. त्याला म्हणतो आम्ही रिटार्डेशन. सो दिस एस इज कॉल्ड ॲज द मोनोक्रोमॅटिक सोर्स ऑफ लाईट विच इज हॅव्हिंग अ हाय फ्रिक्वेन्सी. आता एक ठराविक फ्रिक्वेन्सी लागते, ते आपण नंतर एक्सप्लेन करणार आहोत. परंतु आत्ता एक कंडिशन म्हणून आपल्याला फ्रिक्वेन्सी कशी असली पाहिजे, इट शुड बी व्हेरी हाय. नाव दिस लाईट इज मेड टू फॉल ऑन द मेटल प्लेट ई. म्हणजे ही जी लाईट आहे इट इज अलाउड टू फॉल ऑन द मेटल प्लेट ई. देअरफॉर इलेक्ट्रॉन्स आर इजेक्टेड फ्रॉम द मेटल सरफेस. Such electrons are called as photoelectrons, which are collected at the collector plate C. Hence, this total phenomena is known as photoelectric effect. So this is how the setup will be used, and depending upon this setup, the observations which we are going to make by varying the voltages, it will be discussed in the next article. Okay, stop here. So let us see the observations made by Henry from the experimental setup. Now here we will see that the action which is shown by him is simple or not. So here first of all it is said that when you are going to take ultraviolet radiation incident on the emitter plate, the current that is called as the photocurrent was recorded even if the intensity of radiation was low. म्हणजे काय, आता इथे पाहिलं ते रेडिएशन इन्सिडेंट आहे एमिटर प्लेट ईवर, आणि मग याच्यातनं ज्या वेळेस जसं इन्सिडेंट झाला, म्हणजे इन्सिडेंट रेडिएशनचं फोटॉनच्या स्वरूपात आहे, आणि फोटॉन याच्यावर पडल्याबरोबर इलेक्ट्रॉन बाहेर पडतो. आणि मग आता इथे जर आम्ही बघितलं, कलेक्टर प्लेटला पॉझिटिव्ह टर्मिनल दिलेला आहे आणि नेगेटिव्ह टर्मिनल एमिटरला दिलेलं आहे. म्हणजे आता एमिटर काय करणार, त्याच्यापासून इलेक्ट्रॉन्सला लांब पळवणार, म्हणजे ड्यू टू द फोर्स ऑफ रिपल्शन. आणि सी कलेक्टर प्लेट जी आहे ही पॉझिटिव्ह आहे, मग ही यांना खेचणार, म्हणजे इलेक्ट्रॉन्स आपल्याला काय दिसतात, फ्लो होताना दिसतात. म्हणून ह्या फ्लो ऑफ करंटला आम्ही म्हणतो फोटॉन करंट. आता ज्या वेळेस इन्सिडेंट झाला आहे त्याने रेकॉर्ड केलं की इवन इफ द इंटेन्सिटी ऑफ रेडिएशन इज लो,
still he has found the current flowing, photo current flowing. पण त्याने सांगताना काय सांगितलं की photo current was observed only when the incident radiation was greater than the threshold frequency. आता थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी म्हणजे काय की फ्रिक्वेन्सी कमीत कमी किमान असावी, की किमान किंमत फ्रिक्वेन्सीच्या पेक्षा जास्त जर फ्रिक्वेन्सीची किंमत येत असेल रेडिएशनची ही जी आहे तर ती तुम्हाला इलेक्ट्रॉन्स एमिट करेन त्या मटेरियलमधनं बाहेर, अन्यथा करणार नाही. म्हणून त्याच्याकरता सांगितलं आहे की थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी म्हणजे हे एक क्रायटेरिया आहे, हे एक कंडिशन आहे. काय एवढ्या एवढ्या फ्रिक्वेन्सीला साधारणतः 5 फ्रिक्वेन्सी म्हणजे काय 5 हर्ट्झ फ्रिक्वेन्सी जी आहे त्याच्यापेक्षा कमी जर असेल तर एमिट करणार नाही इलेक्ट्रॉन बाहेर, पण त्याच्यापेक्षा जास्त जर असेल तर इलेक्ट्रॉन्स बाहेर पडणार. म्हणून त्याच्याकरता त्याने सांगितलं फोटो करंट I was observed only when the UV incident radiation was greater than the minimum frequency called as the threshold frequency. It is represented by nu 0. nu हा V नाही, Vचा एक पाय बेंड केलेला आहे त्याला nu 0 म्हणतो. दॅट इज कॉल्ड ॲज द थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी. आता पुढे सांगितलं देर इज नो लॅग टाईम बिटवीन द इन्सिडंट ऑफ लाईट अँड एमिशन ऑफ इलेक्ट्रॉन. म्हणजे ज्या सेकंदाला इफेक्ट झाला रेडिएशन म्हणजे फोटॉन एनर्जी याच्यात आली त्या मटेरियलवर, लगेच त्याच क्षणात इलेक्ट्रॉन बाहेर पडतो. म्हणजे एक घुसतं एक बाहेर निघते. मग याला म्हणतो नो लॅग टाईम. काय म्हणतो त्याला आम्ही? नो लॅग ऑफ टाईम बिटवीन द इन्सिडंट ऑफ लाईट अँड एमिशन ऑफ इलेक्ट्रॉन्स. पुढं फोटो करंट. आता आम्ही काय म्हणतो फोटो करंट स्टार्ट्स इन्स्टंटेनियसली इवन इफ द इंटेन्सिटी ऑफ रेडिएशन इज लो. मग आता जसं आपण ढगाळ वातावरण आहे ठीक आहे, परंतु आम्हाला दिवस म्हणजे ढगाळ वातावरण असताना सुद्धा समोरच्या सगळ्या गोष्टी आपल्याला दिसतात, परंतु अंधार जर असेल तर त्यावेळेस काहीच दिसणार नाही. म्हणजे आम्हाला व्हिजिबिलिटी काय झाली शून्य अंधारात. परंतु दिवसा आभाळ जरी आलं, खूप जरी दाट आभाळ आलं तरीसुद्धा आम्ही समोरची व्यक्ती समोरचा ऑब्जेक्ट बघू शकतो. म्हणजेच याला आम्ही काय म्हणणार का आमचं फोटो करंट स्टार्ट्स इन्स्टंटेनियसली इवन इफ द इंटेन्सिटी ऑफ रेडिएशन इज लो. म्हणजे आम्ही आमच्या उद्योगाला लगेच लागू शकतो. म्हणजे दिवस जसा असतो प्रचंड ब्राईट सनलाईट जर असेल त्या पद्धतीनेच आभाळ जरी आलं तरी आपण आपल्या कामाला मोकळा असतो किंवा आपल्याला सहज करता येतात. म्हणून त्यावेळेस इंटेन्सिटी ऑफ रेडिएशन ढगाळ वातावरणाची काय झाली लो झाली, परंतु तरीसुद्धा त्याचा इफेक्ट पाहायला मिळतो. कारण का आम्हाला समोरच्या सगळ्या वस्तू क्लिअर दिसतात. त्याच पद्धतीने करंटसुद्धा आम्हाला काय दिसणार इट हॅज स्टार्टेड इन्स्टंटेनियसली. इफ द इन्सिडेंट रेडिएशन इज स्टॉप्ड. इथं जर आम्ही स्टॉप केलं तर इलेक्ट्रॉन बाहेर पडणार नाही. बाहेर पडले नाही म्हणजे नो अट्रॅक्शन आणि इकडं नो रिपल्शन आणि म्हणजे इलेक्ट्रॉन्स नाही म्हणजे करंट नाही. म्हणून इथं आम्ही काय म्हटलं आहे की इफ द इन्सिडंट रेडिएशन इज स्टॉप करंट नॅचरली स्टॉप्स. ही झाली दुसरी कंडिशन. त्याने दुसरा मुद्दा सांगितला. आता तिसरा कीपिंग द फ्रिक्वेन्सी ऑफ इन्सिडेंट रेडिएशन अँड व्ही ॲक्सलरेटिंग पोटेन्शियल फिक्स. म्हणजे हे काय इन्सिडेंट रेडिएशनची फ्रिक्वेन्सी आणि हे जे पोटेन्शियल जे आहे हे जर फिक्स जर केलं आम्ही मग काय होईल देन इन्क्रीजिंग द इंटेन्सिटी. मग आता इंटेन्सिटी आम्ही काय करणार ह्याच पॉईंटवर जर एकामागे एक जर पट जर पडत राहिले तर इंटेन्सिटी आता इथे इन्क्रीजिंग द इंटेन्सिटी म्हटलं आम्ही. म्हणजे इंटेन्सिटी म्हणजे काय ह्या विंडोमधली जी येण्याची जी काही किरणं जी आहे ती जर मोठ्या प्रमाणात जर येत असेल तर इंटेन्सिटी बिकम्स मोर and therefore we say that increasing the intensity photo current
increases linearly with intensity. म्हणजे इथं ग्राफनुसार लक्षात घ्या, 1 सेंटीमीटरने जर इंटेन्सिटी वाढवली तर 1 सेंटीमीटरने फोटोकरंट वाढतो. अजून जर वाढवली त्याच प्रमाणात वर सुद्धा करंट वाढतो. म्हणजे त्यांची नेचर कसं आहे, इन्क्रीजिंग लिनियरली. आणि म्हणून आम्हाला ग्राफ जो आहे तो स्ट्रेट लाईन ग्राफ पाहायला मिळतो. हा झाला तिसरा मुद्दा. आता चौथ्यात काय सांगितलं, इफ म्हणजे फोटो इलेक्ट्रॉन करंट कॅन बी व्हॅरिड बाय चेंजिंग द पोटेन्शियल ऑफ कलेक्टर प्लेट. आता इथे म्हणजे आम्हाला जो करंट आहे, म्हणजे हे जे इलेक्ट्रॉन जे आहे, दिस कॅन बी चेंज्ड, कमी करता येईल किंवा जास्त करता येईल. कशाच्या आधारे, ह्या कलेक्टर प्लेटला व्होल्टेज जे दिलेलं आहे ते कमी जास्त केलं तर फोटो इलेक्ट्रॉन करंट जे आहे यांचा जो स्पीड आहे तो कमी जास्त केला जाऊ शकतो. सो हिअर आय हॅव नोटेड दॅट आय कॅन बी व्हॅरिड बाय चेंजिंग द पोटेन्शियल ऑफ कलेक्टर प्लेट. आय इज डिपेंडंट ऑन व्ही. म्हणजे याचा अर्थ काय झाला, करंट कशावर अवलंबून आहे, व्हीवर, फॉर अ गिवन इन्सिडेंट रेडिएशन. म्हणजे याचा अर्थ रिझल्ट काय सांगतो, इनिशियली द करंट इन्क्रीजेस विथ व्ही अँड देन रिमेन्स कॉन्स्टंट. आता हे याचा अर्थ असा आहे की ज्या वेळेस आमचं इन्सिडेंट रेडिएशन जो आहे तो मिनिमम थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सीपेक्षा जास्त आहे, मग सुरुवातीला जर आम्ही कलेक्टर प्लेटला व्होल्टेज जर वाढवलं तर काय होतं, naturally current or electrons start flowing fastly. They will get attracted toward the collector plate, and after that the speed of the electrons attracting the collector plate then becomes constant. कारण आता शेवटी काय होणार, ह्या चॅनलमध्ये शिरताना आता नंबर लागेल सगळ्या इलेक्ट्रॉनचा. म्हणजे पुढे जाऊन काय होणार की करंट जो आहे तो काय होतो, कॉन्स्टंट होतो. आणि तो जो कॉन्स्टंट होतो त्या करंटला आम्ही म्हणतो सॅच्युरेशन करंट. दिस करंट इज कॉल्ड ॲज द सॅच्युरेशन करंट. आता इथं आम्ही फिगर दाखवली, ही ॲक्सिस उभी जी आहे वाय ॲक्सिस ती फोटो इलेक्ट्रिक करंट. आता इकडं जे आहे अर्धा जो पॉझिटिव्ह साईडचा ग्राफ जो आहे तो आम्ही दाखवला ॲक्सेलरेटिंग पोटेन्शियल, आणि इकडं जे दाखवलं आहे ते रिटार्डिंग पोटेन्शियल. ॲक्सेलरेटिंग पोटेन्शियल म्हणजे आम्ही इलेक्ट्रॉन्सला ॲक्सेलरेट करणार, आणि त्याच्याच विरुद्ध जर आम्ही कलेक्टर प्लेटचं जर आम्ही व्होल्टेज कमी जर केलं तर काय होणार, त्याचं व्होल्टेज कमी केलं तर काय होईल की आमचा जो इलेक्ट्रॉनचा स्पीड जो आहे किंवा करंट जो आहे तो काय होणार, कमी कमी होत जाणार. मग ते इथं म्हणजे ह्या ग्राफमध्ये दाखवलं. पुढचा मुद्दा 5th, ए फ्रिक्वेन्सी इज चेंज. आता फ्रिक्वेन्सी म्हणजे काय, हे आता इथं जे आहे समजा एमिटर प्लेटला ह्या पॉईंटवर फ्रिक्वेन्सी आली, एक आली, एका सेकंदात जर असे एकामागे एक जर किरणं जर जास्त कमी असतील तर काय होईल. आता आपल्याला समजा एक लक्षात घ्या, एका पर्टिक्युलर हाताच्या स्किनवर जर उन्हाचे एकच किरण पडलं, आभाळ येऊन गेलं त्याच्यापुढं, आपल्याला चटका बसत नाही. परंतु ब्राईट सनलाईटमध्ये उन्हाळ्याच्या दिवसात त्या स्किनवर तेवढ्या भागात एकामागे एक त्याच पॉईंटवर काय होतं, किरणं पडत जातात आणि मग आपल्याला चटके बसतात. म्हणजे त्यावेळेस आपण काय होतं, चटके कधी बसतात, फ्रिक्वेन्सी वाढल्यानंतर. आणि चटके कधी बसत नाही, ज्यावेळेस फ्रिक्वेन्सी कमी पडते आपल्या स्किनवर त्यावेळेस आम्ही म्हणतो चटके बसत नाही. त्याच पद्धतीने एमिटर प्लेटवरचा परिणाम त्याच पथाचाच बघायचा. ए फ्रिक्वेन्सी इज चेंज म्हणजे इन्सिडेंट रेडिएशनची बाय कीपिंग व्ही एज कॉन्स्टंट. म्हणजे व्होल्टेज कलेक्टर प्लेटला आणि एमिटरला कसं केलं आम्ही, कॉन्स्टंट केलं. देन सॅच्युरेशन करंट रिमेन्स सेम. बट स्टॉपिंग व्होल्टेज चेंजेस. आता इथं ह्या फिगरमध्ये लक्षात येईल आम्हाला का इथं सॅच्युरेशन करंट जो आहे I0, हे बघा इथे आम्हाला काय दिसतंय, इंटेन्सिटीचं जो आहे
करंट जो फॉर्म झाला आहे तो आम्हाला काय मिळतो, सॅच्युरेशन करंट. म्हणजे सॅच्युरेशन म्हणजे कॉन्स्टंट झालेला करंट म्हणजे सॅच्युरेशन करंट. परंतु आम्ही कंडिशन काय घेतली होती, फ्रिक्वेन्सी इज चेंज बाय कीपिंग व्हॉट कॉन्स्टंट व्ही. आता व्ही कॉन्स्टंट झाल्यानंतर सॅच्युरेशन करंट काय राहतो, सेम राहतो, बट स्टॉपिंग व्होल्टेज चेंजेस. आता स्टॉपिंग व्होल्टेज चेंजेस म्हणजे काय, की आम्हाला जे आहे आता हा जे इलेक्ट्रॉन जे आहेत हे आम्ही काय करणार आहे, हे जे इकडे वाहत होते ते वाहण्याचा प्रवाह आम्ही बंद करणार. बंद करणार म्हणजे काय करणार, कलेक्टरचं व्होल्टेज कमी कमी करीत जाणार. म्हणजे इथं पहिलं 5 व्होल्टेज होतं, 4 करणार, 3 करणार, 2 करणार, 1 करणार, 0 झालं. मग हे सुद्धा -1 झालं म्हणजे निगेटिव्ह पोलॅरिटी आली. निगेटिव्ह पोलॅरिटी समजा -1 आणि 2 व्होल्टला हे इलेक्ट्रॉन्स इकडे येऊ शकत नाहीत. मग त्या पोटेन्शियलला आम्ही म्हणतो स्टॉपिंग पोटेन्शियल. मग प्रत्येक ज्यावेळेस एक इंटेन्सिटी घेतो त्यावेळेस आम्हाला लक्षात येतं की आता हे एका इंटेन्सिटी आहे 0ला स्टॉपिंग पोटेन्शियल 3 किमती दाखवल्यात आम्ही. म्हणजे हे 3 किमती जे आहेत इथं आम्ही ज्यावेळेस सांगतो त्याचे 3 डिफरंट मेटल्स घेतले, त्याच्यामुळं आम्हाला हे 3 वेगळे स्टॉपिंग पोटेन्शियल मिळतात. पण सॅच्युरेशन करंट काय असतो, सारखा असतो. आता याच्यामध्ये हर्ट्झला हे लक्षात आलं की फॉर डिफरंट मेटल स्लोप ऑफ सच स्ट्रेट लाईन्स वर ऑल्सो सेम बट intercepts were different for frequency and stopping potential on potential axis. आता ही जी आहे म्हणजे डिफरंट मेटल्सचं त्यांनी उदाहरण घेतलं आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं काय, जे ग्राफ जो काही येईल वेगवेगळ्या मेटलसाठी त्याच्यामध्ये स्लोप सारखेच आहेत, परंतु इंटरसेप्ट्स वर डिफरंट फॉर फ्रिक्वेन्सी अँड स्टॉपिंग पोटेन्शियल ॲक्सेस. म्हणजे इथं जी आहे इथं कुठंतरी वेगळ्या ठिकाणी कट होणार, इकडं जी आहे इथं कुठंतरी वेगळ्या ठिकाणी कट होणार. म्हणजे याच्यावरून आम्हाला फ्रिक्वेन्सी आणि स्टॉपिंग पोटेन्शियल काय दिसतं, वेगवेगळ्या किमती दिसतात. पहिल्या लाईनची म्हणजे हे पहिलं मेटल समजूया, दुसऱ्या लाईनची दुसरा मेटल समजूया, दुसरी लाईन हे इथं. म्हणजे ही वाय ॲक्सिसला वेगवेगळ्या ठिकाणी कट होती. म्हणजे तुमची फ्रिक्वेन्सी काय केली, बदलत गेली. परंतु पुढे जाता हा करंट तो जो आहे फोटो करंट तो कॉन्स्टंट राहतो, म्हणून त्याला म्हणतो आम्ही सॅच्युरेशन करंट. सो हिअर दिस रिटार्डिंग पोटेन्शियल ऑल्सो गोज ऑन चेंजिंग. सो दिस इज द पोटेन्शियल ॲक्सिस. आणि मग इकडची राईट साईड जी दाखवली ती ॲक्सलरेटिंग पोटेन्शियल, लेफ्ट बाजू दाखवली ती रिटार्डिंग पोटेन्शियल. तर अशा पद्धतीने हा 5वा मुद्दा त्याने समजून सांगितला आहे. आता राहिला शेवटचं 6वा मुद्दा. आता काय कॉन्स्टंट ठेवतो पहा, व्ही अँड न्यू वी आर टेकिंग फिक्स. व्ही म्हणजे काय, कलेक्टर आणि एमिटरचं जे पोटेन्शियल आहे ते फिक्स ठेवणार आम्ही. म्हणजे हे जे आहे ही तर फिक्स करणार आम्ही. आणि फ्रिक्वेन्सी इज ऑल्सो फिक्स. म्हणजे आता इथून जे ह्या पॉईंटला जे पडणारे वेव्ह जे आहे त्याच्यामध्ये आपण थोडक्यात काय म्हणू, ठराविक इंटरवलनंतर एक एक किरण येऊन पडत जाईल त्याच पॉईंटवर इमिटरच्या. मग आता इथे काय लक्षात येते की इफ व्ही अँड न्यू आर फिक्स देन इन्सिडंट इंटेन्सिटी ऑफ रेडिएशन इज इन्क्रीज. आता इथे कंडिशन काय घेतो, हे 2 फिक्स केले आणि मी जर इंटेन्सिटी जर वाढवली तर व्हॅल्यू ऑफ सॅच्युरेशन करंट ऑल्सो इन्क्रीजेस. म्हणजे आता काय होणार लक्षात आलं, पहिल्यांदा फ्रिक्वेन्सी ह्या पॉईंटला येऊन पडणारे किरण त्याच्यामध्ये टाईम इंटरवल जर असेल तो फिक्स जर केला तर याचा अर्थ काय होणार, कॉन्स्टंट स्पीडने फक्त इथं येऊन पडणार, फास्ट पडणार नाही, एकामागे एक नाही. म्हणजे एकामागे एक जर म्हटलं तर इंटेन्सिटी काय झाली, वाढत चालली. एका पॉईंटवर तुम्ही जर आज असे एक खेळा जर आपण मारतो खेळा भिंतीमध्ये आणि त्या हॅमरने त्या खेळाच्या हेडला मारत असताना जर फ्रिक्वेन्सी आपली कशी असते बघा, आपली ठोका मारण्याची पद्धत दमादमाने असते, त्यावेळेस ती काय झाली
म्हणजे फिक्स झाली, कॉन्स्टंट झाली. परंतु जर मशीनने जर म्हटलं तर दनादन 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 मारत चालतं आणि त्याला जर टायमर असेल, स्पीड जर वाढवायचा, तर हॅमरच्या हेडवर त्या मशीनमुळं काय होणार, दणके मारण्याची प्रोसेस वाढू शकते. म्हणजे त्यावेळेस आम्ही म्हणतो फ्रिक्वेन्सी इन्क्रीजेस, किंवा ती स्पीड कमी केला तर ती डिक्रीजेस, म्हणजे ते व्हेरिएशन झालं. परंतु आता आम्ही काय केलं आहे, कॉन्स्टंट ठेवलं आहे. आणि इथं पोटेन्शियल जी आहे कलेक्टर प्लेटला, तो सुद्धा काय केला आहे, कॉन्स्टंट ठेवला. मग आता हे कॉन्स्टंट ठेवल्यानंतर आणि इंटेन्सिटी ऑफ रेडिएशन इज इन्क्रीज केलं आम्ही, म्हणजे खिडकीची विंडो जी आहे ती मोठी केली, म्हणजे इंटेन्सिटी वाढली. मग काय फरक पडतो पहा, व्हॅल्यू ऑफ सॅच्युरेशन करंट गेट्स इन्क्रीज्ड proportionally. That is, if intensity doubles, saturation current also doubles. म्हणजे इथं आम्ही काय केलं, पडणाऱ्या पॉईंटला आता एमिटर प्लेटवर आता काय झालं, एमिटर प्लेट जास्त एक्सपोज झाली सनलाईटला, म्हणजे विंडो जशी खिडकी ओपन केली मोठी, येऊन पडणाऱ्या पॉईंटला जी स्पीड आहे तो कॉन्स्टंट ठेवला आहे. परंतु आता इथे आम्हाला काय दिसतंय की विंडोची खिडकी, विंडो ओपन केली जास्त, त्याच्यामुळं इंटेन्सिटी ऑफ रेडिएशन वाढलं, आणि इंटेन्सिटी ऑफ रेडिएशन वाढलं तर आमचा सॅच्युरेशन करंटसुद्धा त्याच प्रमाणात वाढला. म्हणून आम्ही म्हणतो व्हॅल्यू ऑफ सॅच्युरेशन करंट ऑल्सो इन्क्रीजेस प्रोपोर्शनली. मग एक्झाम्पलच्या स्वरूपात सांगितलं, इफ इंटेन्सिटी डबल्स, मग सॅच्युरेशन करंट ऑल्सो डबल्स. म्हणजे जी तुमची नॉर्मल खिडकी आहे त्याच्यापेक्षा दुप्पट जर केली तर निश्चितच करंटची व्हॅल्यूसुद्धा काय होणार, वाढत चालणार. आता शेवटचा मुद्दा की द 8th point, if we apply a negative potential to C, what happens? Current decreases. If we take a typical value minus V0, म्हणजे stopping potential किंवा retarding potential as minus V0, for this value, if I is equal to 0, then such a V0 is termed as stopping potential or cutoff potential. म्हणजे आता हे सगळं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आम्ही ह्या सीला नेगेटिव्ह व्होल्टेज देत चाललो आहे. ज्या नेगेटिव्ह व्होल्टेजला इलेक्ट्रॉन्स इकडं येण्याचं बंद होईल त्या व्होल्टेजला आम्ही म्हणतो स्टॉपिंग पोटेन्शियल किंवा कट ऑफ पोटेन्शियल. म्हणजे इथं करंटचा फ्लो कट ऑफ होतो आणि म्हणून त्या पोटेन्शियलला आम्ही स्टॉपिंग पोटेन्शियल और कट ऑफ पोटेन्शियल असं म्हटलं. दॅट इज when potential was retarding, म्हणजे जसं 5 व्होल्टचं 4, 4चं 3, 3चं 2, 1, 0, -1, -2, म्हणजे ह्या पोटेन्शियलची जी काही उतरती कळा जी आहे त्याला आम्ही म्हणतो तर रिटार्डिंग. अँड देअरफॉर when the potential was retarding, photoelectrons had enough energy to reach the collector potential. म्हणजे आता याचा अर्थ त्यांनी सांगितलं की ज्यावेळेस 5 व्होल्ट तर 4 व्होल्ट होत होतं त्यावेळेस मात्र इलेक्ट्रॉन जे होते हे 5 व्होल्टला जास्त स्पीडने येत होते. 5 व्होल्टचा 4 झाल्यानंतर थोडा स्पीड कमी झाला, 4चा 3 झाल्यावर अजून कमी झाला, 2चा. म्हणजे याचा अर्थ काय झाला की when potential was retarding, म्हणजे कमी कमी होत चाललं तरी त्या इलेक्ट्रॉन्सला काय होतं, इनफ एनर्जी होते टू रीच द कलेक्टर प्लेट. परंतु त्याच्यानंतर एक ठराविक व्होल्टेज आल्यानंतर नेगेटिव्ह व्होल्टेज, त्यावेळेस मात्र कलेक्टर करंट काय होतो, 0 होतो. हे त्याने ह्या एक्सपेरिमेंटमधून बघितलं. आता अजून एक मुद्दा त्यांनी सांगितलं, व्हॅल्यू ऑफ V0 दॅट इज स्टॉपिंग पोटेन्शियल फॉर एनी इंटेन्सिटी ऑफ रेडिएशन इज सेम ॲज लॉंग ॲज फ्रिक्वेन्सी रिमेन्स द सेम. तर त्याने ही एक कंडिशन टाकली की व्हॅल्यू ऑफ V0 इज सेम कुठल्याही, म्हणजे आता याच्यावर जसे एकापेक्षा जास्त किरणं येऊन पडणार आहेत, मग त्यावेळेस पोटेन्शियल इथं जे लावलेलं आहे ते आम्ही काय केलं आहे, जे V0 आहे त्याला आम्ही म्हणतो, आता V0 म्हणजे काय झालं, स्टॉपिंग पोटेन्शियल.
मग स्टॉपिंग पोटेन्शियल म्हणजे व्हॅल्यू ऑफ V0 फॉर एनी इंटेन्सिटी ऑफ रेडिएशन इज सेम ॲज लॉंग ॲज द फ्रिक्वेन्सी रिमेन्स सेम, बट डिफरंट फॉर डिफरंट मेटल्स. म्हणजे त्याला सांगायचं एवढंच की जर तुम्ही वेगवेगळे जर का मेटल घेतले तर स्टॉपिंग पोटेन्शियल निश्चितच वेगवेगळे असणार, परंतु पर्टिक्युलर मेटलच्या बाबतीत त्याचं सांगणं आहे की V0 इज सेम फॉर एनी इंटेन्सिटी ऑफ रेडिएशन, परंतु कंडिशन ॲज लॉंग ॲज फ्रिक्वेन्सी रिमेन्स सेम. फ्रिक्वेन्सी रिमेन्स सेम म्हणजे फ्रिक्वेन्सी इज ग्रेटर दॅन थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी. हा झाला मुद्दा. म्हणजे त्याने हे सगळं मांडलं 8व्या मुद्द्यात. आणि शेवटचा 9वा, इथं 2 मेटल घेतलेत वेगवेगळ्या मटेरियलचे, मेटल ए आणि मेटल बी. आता त्याचं थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी जी आहे तर आमच्या लक्षात येते की पहिल्या मेटल एची जी आहे ते 0पासून खूप जवळ आहे, म्हणजे इमिजिएट लगेच सुरू होणार फोटो इलेक्ट्रिक करंट फ्लो व्हायला सुरुवात होणार. परंतु याचा मात्र मेटल बीचा थोडा उशिरा सुरू होतो. म्हणजे याचा अर्थ काय झाला की याची थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी पहिल्याची खूप छोटी आहे तर दुसऱ्याची मोठी आहे. म्हणजे दुसऱ्या मेटलला वाट बघावं लागणार आहे, जास्त थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सीची किंमत येईपर्यंत करंट दिसणार नाही. म्हणजे ह्या μ0' अचिव्हमेंट झाल्यानंतर, म्हणजे आता उदाहरणार्थ μ0 जर समजा आपण 1 व्होल्ट धरू, फ्रिक्वेन्सी जी आहे इथं जर 1 घेतली आणि हे μ0' 2 जर घेतली, म्हणजे याचा अर्थ काय, इथं 1 रीडिंग येईपर्यंत आम्हाला करंट दिसणार नाही. 1 आला की लगेच करंट फ्लो व्हायला सुरुवात होतो. तसं इथं मेटल बीच्या बाबतीत मात्र 2 पर्यंत येईपर्यंत फ्रिक्वेन्सी 2 येईपर्यंत आम्हाला करंट बघायला मिळणार नाही, त्याच्यानंतर पाहायला मिळेल. सो दिस मीन्स दॅट थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सी फॉर डिफरंट मेटल्स आर डिफरंट. मग आता I डिपेंड्स ऑन इंटेन्सिटी अँड नॉट ऑन μ' ॲज लॉंग ॲज μ इज ग्रेटर दॅन μ0. मग आता त्याने इथं अजून एक कंडिशन समजून सांगितली की I डिपेंड्स ऑन वॉट, करंट फोटो इलेक्ट्रिक करंट डिपेंड्स ऑन इंटेन्सिटी अँड नॉट ऑन फ्रिक्वेन्सी. पण कधी, ज्यावेळेस हीच फ्रिक्वेन्सी थ्रेशोल्ड फ्रिक्वेन्सीपेक्षा ग्रेटर असेल अँड पोटेन्शियल ॲट C इज हायर दॅन E. म्हणजे ही कंडिशन C मस्ट बी ग्रेटर, व्होल्टेज ॲट C मस्ट बी ग्रेटर दॅन E. तर अशा पद्धतीने हे त्याने 9 मुद्दे मांडले, ते आपण समजून घेतले. विल स्टॉप हिअर.